श्री दासबोध कथासार दशक 17 प्रकृती पुरुष समास 1 देव बलात्कार देवाचे सामर्थ्य श्रीराम निश्चल अशा ब्रह्मामध्ये प्रथम स्फूर्ती रूपाने चैतन्य स्वरूपी साक्षी ज्ञानी परमात्मा आविर्भूत होतो. तो 6 गुणांनी युक्त असतो. त्याला जगदीश्वर म्हणतात कारण तो सकल जगाचा ईश्वर असतो. शिव, शक्ती, जगदीश्वरी, प्रकृती पुरुष, परमेश्वरी, मूळ माया, गुणेश्वरी, गुणशोभिणी, क्षेत्रज्ञ, द्रष्टा, कुटस्थ, साक्षी, अंतरात्मा, सर्वलक्षी, शुद्ध सत्व, महत्तत्व अशा नावांनी त्याला संत ओळखतात. त्याच्याच दृष्टीने पाहता ब्रह्मा, विष्णू, महेश व सर्व जीवांच्या ठिकाणी असणारे जीव चैतन्य हे लहान मोठे दिसत असते. या आत्म्याचे देऊळ म्हणजे प्रत्येक देह होय. याचेच भजन सर्वतोपरी केले जाते. जर कोणत्याही प्रकारे याला मिळणारे नैवेद्य म्हणजे 5 इंद्रिय विषय कमी पडले तर देहामध्ये रोग निर्माण होतात व प्रसंगी हा निघूनही जातो. हाच देव आहे व तो केव्हा जातो केव्हा येतो काही कळत नाही. या सर्व प्रकारच्या देहरूपी मंदिरात जेथे त्याच्याकडेच लक्ष दिले जाते तेथे सौख्य व जेथे बाह्य विषयांकडे लक्ष दिले जाते तेथे दुःख प्राप्त होते. हा सर्वांचे मूळ, सर्वांना भारी, सामर्थ्याने वरचढ आहे पण दिसत नाही. सर्व व्यवहार मात्र याच्या सत्तेने चालतात. मननशील लोकांना हा नेहमी सन्निध असतो. जो अखंड आत्मानुसंधान करतो तोच योगी होय. जे स्वतः भवसागर तरतात व बुडत्यांना तारतात, नित्यानित्य विवेक करतात, पिंड ब्रह्मांडातील स्थूल व सूक्ष्म देहांचा निवाडा करतात, स्वतः अनुभव घेतात, महावाक्यांचे रहस्य जाणतात व लोकांना विवेक व भजन शिकवितात. त्यांची संगती परमहितकारक आहे. त्यांच्याकडून श्रवण करावे व मोक्ष मार्गाला लागावे. असे जे सत्कीर्तीचे पुरुष असतात ते परमेश्वराचे अंश असतात. त्यांच्या ठिकाणी धर्मस्थापनेचा हव्यास दिसून येतो व संगत्याग आणि सारासार विचार यांनी ते अखंड निरंतर ब्रह्मरूपच होऊन जातात.